नमस्ते. नमस्ते. हाय. हा कसला व्हिडिओ आहे? तू काहीतरी गिफ्ट बोललेलास ना? हे गिफ्ट आहे. हा गिफ्ट आता मी तुम्हाला सांगितलं होतं की हा गिफ्ट ताई आणणार आहे, पण ऍक्च्युली हा ताईला पण माहिती नव्हता. मला काय देतो आता? ए नको. मला आधी करतोय. घेतला आला तुझा व्हिडिओ होता. ते आठवडे करते आहे. 5 4 3 2 1 स्टार्ट. नमस्ते. हा कसला व्हिडिओ आहे बघा. हा गिफ्ट अनरॅपिंग व्हिडिओ आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं ना की ताई मम्मीसाठी गिफ्ट आणते. ऍक्च्युली हा ताईने गिफ्ट नाही दिला, युट्यूबने गिफ्ट दिलाय. आणि हे ताईला पण माहिती नव्हतं आणि मम्मीला पण माहिती नव्हतं, पण मम्मीने गॅस बरोबर केला. हा मम्मीला 2 महिन्या अगोदर मी सांगितलं होतं की जर तुझे 1 लाख सबस्क्रायबर झाले तर युट्यूब एक गिफ्ट पाठवतं, पण ते काय गिफ्ट पाठवतं ते नाही माहिती तिला. आता बघा हे गिफ्ट आहे. आता त्यांना सांगू हे अनरॅप करायला. हा बॉक्स ताई खोलणार, कारण जरी चॅनल मी आता चालवतोय, एडिट मी करतोय आणि मम्मी जेवण बनवते, पण चॅनल ओपन ताईनीच केला होता. सीईओ चॅनलची तीच आहे ताई. 3 दिवसापासून मलाच खोलून बघायचं होतं ते कसं दिसतं. ऍक्च्युली मीच कसं तरी ते ठेवलंय त्याला. आणि मला बोलतो जिमचा आहे. आता बघूया ना कसं दिसतं. नाही, मी विचारलं पप्पू काय आलंय तर म्हणतो मला जिमचे वस्तू आहेत. पण तू ओळखलं ना नंतर की ह्याच्यात, नंतर मला लक्षात आलं की तेच आलं असेल युट्यूबवर, कारण ते नाव वाचलं असेल ना ते युट्यूब वरती लिहिलेलं. तेव्हा तू ताईला बोलला ना ताई गिफ्ट देणार आहे म्हणून, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे काहीतरी युट्यूबच असेल. आवाज बघ. युट्यूब मधून एक लेटर दिलं त्यांनी. यू हॅव जस्ट डन समथिंग दॅट व्हेरी फ्यू युट्यूब क्रिएटर्स अकम्प्लिश. यू हॅड अन अस्टॉनिशिंग 1 lakh people subscribe to your channel. We know that numbers on the YouTube can get really big, but we hope that you don't lose sight of the reality behind that 6-digit milestone. असं लिहिलेलं आहे सर्व. सिल्वर प्ले बटन. हा बघा सिल्वर प्ले बटन आहे. 1 मिनिट इकडे दे. आता हा सिल्वर प्ले बटन कशामुळे भेटतो? आपले 1 lakh सबस्क्रायबर झाले म्हणून. तर हा सिल्वर प्ले बटन हे सर्व माणसं बघतात ना आपले सबस्क्रायबर, त्यांच्यामुळे हा भेटला गेलाय. मग त्यांच्यातर्फे हा तुला गिफ्ट. आता खोलून बघ कसं दिसतं आणि कसं वाटतं ते. खोल. ताई तू बोल. प्लास्टिक म्हणून काय? प्लास्टिक मधून काढ. प्लास्टिक मधून काढ, तू बघ आणि त्यांना पण दाखव. हा काढ फक्त प्लास्टिक मधून. टाकून. हे मेन ताईच आहे ना. हा ना पप्या. हो, हे मेन ताईच आहे. जर ताईने चॅनल चालूच नाही केला असता आणि युट्यूब वर टाकलंच नसतं, कारण मला तेव्हा नॉलेजच नव्हती की असं असं पण काय आणि असतं. मला तर माहितीच नव्हतं युट्यूब कसलं असतं ते. डोक्यावरती तुमच्या जे पडले ना. अच्छा, ते ह्याच्यात आरसा पण मिरर आहे. चांगला आरसा. ठीक आहे. आता या अचिव्हमेंट बद्दल सर्व माणसांना काहीतरी बोल, सबस्क्रायबर्स ना. पहिला तर खूप खूप थँक्यू सर्वांना. तू पण सर्वांना. अरे काय बोलायचं तेच काही सुचत नाही. तू एवढी बोलत्या आज तुला समजत नाही. आज काय बोलायचं कळतच नाही. ताई पण आहे ना, ताई पप्पू बोलतात. मी रेसिपी बद्दल थोडी रेसिपीच बोलते खाली. बाकी असं काय तुम्ही म्हणाल ना बोल तर बोलणारच नाही. आणि हे खरंच हे ताईचं गिफ्ट आहे. खरं ताई नसती तरी आज युट्यूबवर मी नसते आणि तुमच्यापर्यंत माझं हे साधं सोपं जेवण सुद्धा गेलं नसतं.
माझं काय तू पण जा. सर्वांचं आपले पूर्ण हे family ऍक्च्युली हे मेहनत कधी त्याच्यावर. भेटतं माहितीये का, हे टीम जेव्हा वर्क करते ना पूर्ण, तेव्हा ताईनी चालू केला. तू त्याच्यात चांगली रेसिपी बनवली, तुझी रेसिपी बोलण्याची पद्धत आणि एकदम इझी, तू जे बनवते ते मला पण खूप लगेच समजतं इकडे. सर्व बनवू शकतात ते. मग आपण इकडे व्हिडिओ काढतो, त्यावरून माणसं तिकडे आवडीने बघतात. हे जेव्हा सर्व होतं ना, तेव्हा जाऊन एवढं 1 लाख सबस्क्रायबर होतं. आणि 1 लाख सबस्क्रायबर एवढं इझी पण नाही बनवणं आणि एवढं पण डिफिकल्ट नाही, पण एक अचिव्हमेंट असते, ही एक लेवल असते. तुम्हाला काय बोलायचं आहे ताई बोल. सबस्क्रायबर्सला? मम्मीच्या रेसिपीमुळे कसं तुम्ही तिकडे पण ना, मला काय बनवायचं असेल ना, मी मम्मीची सीधा रेसिपी ओपन करते, जे बनवायचे ते टाकते आणि सीधा तसंच बनवते. सेम टू सेम तसंच बनतं मम्मी. आणि ह्याच्यानंतर पण 1 लाख झाले तरी पण आम्ही रेसिपी टाकत जाऊ. मम्मीला जेवढी नॉलेज आहे सर्व आम्ही व्हिडिओमध्ये कॅप्चर करू आणि सर्व युट्यूबवर अपलोड करून टाकू. अजून खूप सारे बाकी आहेत, मम्मीला जेवढे रेसिपी येतात अजून खूप सारं वस्तू बाकी आहेत अपलोड करायचे, तर ते तुम्हाला सर्व बघायला भेटतील. आता अजून तुला काय सांगायचं आहे ना? असंच सर्वांचं प्रेम राहू द्या. चांगले माझे मस्त मस्त रेसिपी पहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटी वाजवा. आणि घंटी वाजवा. सर्वांनी 1 लाख माणसांनी घंटी वाजवा. अहो, ते घंटीचं घंटीचा तू मी आता घंटी का बोलते, ते तू घंटीचा काहीतरी डायलॉग ऐकलेला ना, हा. ते जरा आता मम्मीने घंटीचा डायलॉग मला ऐकून दाखवलेला, आता ते तुम्हाला ऐकून दाखवेल. माणसांनी 2 प्रकारचे घंट्या वाजवले पाहिजे. कोणत्या? एक मंदिरातली घंटी आणि एक माझ्या चॅनलची घंटी. अजून तुला काय म्हणायचंय ना? आपल्या छोट्या मुलांना प्रोग्रामसाठी आपण शाळेमध्ये गेलं, त्यांना एखादं गिफ्ट काय कंपोस्ट भेटली तरी पण त्यांना आवड येते की चला आपल्याला बक्षीस भेटले, आपण चांगला अभ्यास करूया. तुम्हाला 3 दिवस माहिती पण नव्हतं ते भेटले, मला ते 3 दिवस माहिती भेटलेलं. ते मीच बघणार होतं फोडून आतमध्ये थोडं करून. मी मला राहू दे तुम्हीच खोला द्या. तू बोलला माझ्या जिमचा आहे म्हणून मी गप्प बसले. पप्पू बोलला ताई तुला गिफ्ट आणणार आहे म्हणून, तर मी ताईची वाट बघत होते. ताई आली, ताईच्या हातामध्ये काय सुद्धा नाही, फक्त खाली पर्स होती. म्हणजे ताईने गिफ्ट नाही आणलंय, म्हटले पप्पूनी फसवलंय मला. आणि ते त्या दिवशी म्हटलं आलेलं आहे ना, कुरिअरवाल्यांनी देऊन गेलाय ना, तेच असणार काहीतरी. पण पप्पू बोला जिमचं आहे, तर जिमचं काही पण असं आलं ना तर तो मला माझ्या समोर खोलतो. पण त्यांनी ते खोललं नाही. आता 2-3 दिवस आले त्यांनी ते खोललंच नाही आणि ते समोर आणलं पण नाही. तेव्हा मला असं डाऊट आला की काहीतरी वेगळंच आहे गिफ्ट. मग मी गप्पच बसले, म्हटलं राहू द्या कधीतरी खोलणारच आहे. आज खोलून दाखवलं. ठीक आहे, तुला एक लास्ट, कसं वाटतं तुला गिफ्ट घेऊन? मस्त वाटतो. मस्त, एकदम छान वाटतो. काही तुला काय बोलायचं आहे का त्यांना? असंच मम्मीला तुम्ही सपोर्ट करत राहा आणि खूप खूप थँक्यू तुम्हा सर्वांसाठी. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक द्या. प्ले बटनचा एकदम चांगला उपयोग झालाय आरशासाठी. तर आरसा आहे, तो आरसाच बनणार इकडे घरी आता आमच्या. मस्त दिसते ना. आता तू सर्वांना बोलतेस, झालं करून घ्या मॅडम, रुमाल घ्या. नको. नको?